नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे ॲग्रीबॉस फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटा दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, जळगाव येथे 7 क्विंटलची आवक आलेली आहे व 45 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 45 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. लासूर स्टेशन येथे 70 क्विंटलची आवक आली असून 2500 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5090 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. तुळजापूर येथे 560 क्विंटलची आवक आलेली असून 5400 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5400 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव सुद्धा आहे. मोर्शी येथे 1052 क्विंटलची आवक आलेली असून 4050 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 4850 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. सोलापूर लोकल येथे 289 क्विंटलची आवक आली असून 4800 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5730 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. कोपरगाव येथे 252 क्विंटलची आवक असून 4000 रुपये प्रति क्विंटल हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5676 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. भोकर येथे 134 क्विंटलची आवक आलेली असून 3735 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5423 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. दिग्रस येथे 750 क्विंटलची आवक असून 4000 रुपये प्रति क्विंटल हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 4855 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. परतूर येथे 68 क्विंटलची आवक असून 4800 रुपये हा कमीत कमी बाजारभाव आहे, तर 5400 रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव आहे. गंगाखेड येथे 20 क्विंटलची आवक असून 5000 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5900 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. किनवट येथे 29 क्विंटलची आवक असून 48 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5200 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. सेनगाव येथे 20 क्विंटलची आवक असून 42 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5200 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. पांढरकवडा येथे 200 क्विंटलची आवक असून 44 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5000 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. उमरखेड येथे 670 क्विंटलची आवक असून 48 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5100 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. उमरखेड डांकी येथे 740 क्विंटलची आवक असून 48 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5100 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. राजुरा येथे 25 क्विंटलची आवक असून 4000 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 48 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. काटोल येथे 165 क्विंटलची आवक असून 2700 रुपये हा कमीत कमी दर आहे, तर 5101 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. आष्टी कारंजा येथे 277 क्विंटलची आवक असून 3000 रुपये कमीत कमी दर आहे, तर 45 रुपये जास्तीत जास्त दर आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला आपल्या शेजारील बाजार समितीचा बाजारभाव पाहिजे असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.